खारघर येथील डीमार्टच्या जवळ नागरी प्राथमिक आरोग्य वर्धिनी केंद्रात कोविड साथरोग आटोक्यात आल्याने बाह्य रुग्ण सेवा पूर्ववत करण्यात आल्या आहेत. या केंद्रात सुरू करण्यात आलेल्या विविध वैद्यकीय सेवांचं उद्घाटन महापौर डॉक्टर कविता चौतमोल, उपमहापौर सीताताई पाटील, सभागृह नेते परेश ठाकूर, आयुक्त गणेश देशमुख यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मंगळवारी झालं. या केंद्रात ओपीडी अंतर्गत डॉक्टर, विशेष तज्ज्ञांकडून सल्ला, प्रसूतीपूर्व सेवांतर्गत दर बुधवारी गरोदर मातांची तपासणी, तसंच नवजात शिशूंसाठी आरोग्यसेवा, लसीकरण, कोविड लसीकरण, तसंच विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवा सुरू करण्यात आल्या आहेत. या सेवांचं महापौर डॉक्टर कविता चौतमोल, उपमहापौर सीताताई पाटील, सभागृहनेते परेश ठाकूर, आयुक्त गणेश देशमुख, नगरसेवक निलेश बावीसकर, प्रभाग अच्या सभापती संजना कदम, स्थायी समिती सभापती नरेश ठाकूर, नगरसेविका नेत्रा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजपचे खारघर शहर अध्यक्ष ब्रिजेश पटेल, सरचिटणीस कीर्ती नवघरे, युवा नेते समीर कदम, महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी, टिळक विद्यापीठाचे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर्स, परिचारिका यांच्यासह नागरिक उपस्थित होते. 15 फेब्रुवारी 2022 रोजी UPSC म्हणजे प्राथमिक नागरी आरोग्य केंद्र खारघर यांच्या खऱ्या अर्थानं शाखेचं ओपनिंग झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं पनवेल महानगरपालिकेची जबाबदारी ही असते की साथीच्या रोगांचं नियंत्रण करणे, मग त्यामध्ये असं डेंग्यू, मलेरिया, कावीळ, ताप या अशा विविध प्रकारच्या आरोग्यावर प्राथमिक नियंत्रण करणे पालिकेचं काम आहे आणि त्यासाठीही गरजेचे आहे. आणि आपण जर बघितलं आतमध्ये जाऊन UPSC मध्ये तर ह्या ज्या सगळ्या टेस्ट हव्या असतात, गरजेचे असतात, म्हणजे कावीळसाठी असेल, मलेरियासाठी असेल, सगळ्या लॅब टेस्ट आपण इथे उपलब्ध केलेल्या आहेत. इथे वैद्यकीय अधिकारीही व्यवस्थित आपल्या वेळेनुसार बसून आपल्याला सर्व सुविधा देणार आहेत. त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे औषधं जे साथीच्या रोगाचे आहेत ते सगळे मोफत मिळणार आहेत. लसीकरण इथं होणार आहे आणि ज्या गर्भवती माता आहेत त्यांचं इथे तपासणी होणार आहे. त्याचबरोबर डिलिव्हरीनंतर ज्या स्तनदा माता आहेत त्यांचंही तपासणी इथे होणार आहे. त्यांना दिलेले जाणारे डोसेस, वॅक्सिन असतील किंवा इंजेक्शन असतील, टीटीचे सगळे इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. ज्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या सर्व इथे पूर्ण जातील. आणि पालिकेचं जे काही मागे पुढे मोठे हॉस्पिटल होतील, आता आयुक्त महोदय आणि आम्ही सर्व पालिकेचे पदाधिकारी मिळून पालिकेसाठी मोठं बालमाता संगोपन केंद्राची उभारणी करण्याचं आमचं प्लॅन आहे. म्हणजे ज्या ज्या मातांना किंवा ज्या ज्या गोरगरीब रुग्णांना पुढची तयारीची ट्रीटमेंट लागणार आहे त्या सर्वांसाठी आम्ही तिथे प्रयत्न करत आहोत आणि ते लवकरात लवकर तयार हो अशी आमची सदिच्छा आहे. आज या ठिकाणी खारघर UPSC 5 याचं आम्ही एक लोकार्पण केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व प्रकारच्या बेसिक्स म्हणजे अर्बन पब्लिक हेल्थ सेंटर, ज्यामध्ये आताची जी कोविड साथ आहे याचा पहिला टप्पा म्हणजे फिवर क्लिनिक, त्याची व्यवस्था इथं होईल. त्याचबरोबर राज्य शासनाचे जेवढे काही लसीकरणाचे प्रोग्राम आहेत हे सर्व लसीकरणाचे प्रोग्राम इथून कंडक्ट होतील आणि OPD डेली बेसिसवरती या UPSC मधून चालू राहील. अशी आज सर्वांच्या संमतीनं या UPSC 5 याचं लोकार्पण झालेलं आहे. तर जनतेने इथून पुढे त्याचा लाभ घ्यावा, यामध्ये काही निश्चितच उनिमा असतील, अपडेशनची गरज असेल ते सुद्धा प्रशासन वेळोवेळी जे काही नोंदी येतील किंवा जी काही मागणी येईल त्याप्रमाणे त्याची अपग्रेड करण्याची बाब विचाराधीन ठेवून पुढील कारवाई करण्यात. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे महावस्त्र दालन, लग्न बस्त्याचं माहेर घर, शॉप नंबर 4-5 आनंद नगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा स्मारकासमोर, पनवेल. संपर्क शरद पाटील, संपर्क क्रमांक 9049777544 किंवा 8104207793. द्वारकादास श्यामकुमार.